तुमच्या बजेटमध्ये मिळवा भाड्यावर रूम। पुष्पांजली बंगला, देवगडात मेन रोडवर, कॉलेज पासून हाकेच्या अंतरावर। प्रत्येक रूम 400 स्क्वेअर फीट, 8 खोल्या, टॉयलेट बाथरूम न सुसज्ज। पत्ता देवगड सडा कॉलेज रोड, नेने नगर, तालुका देवगड। संपर्क मोबाईल नंबर 9930 14 14 34 आणि 9821 28 71 43। देवगडात गुरुवारी सकाळपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावली। यामुळे नद्या दुथडी भरून वाहताय। सध्या शेतीच्या कामांना वेग आलाय, मात्र याच पावसामुळे भातशेती पाण्याखाली गेली होती, तर समुद्राला उधाण आलं होतं। उंचच उंच उसळणाऱ्या लाटांचा थरार कुणकेश्वर समुद्रकिनारी पाहायला मिळत होता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।